जय हिंद तरुणो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे 04 MR ऑलिडो. तर आम्ही तरुण, आपण आज मुंबई पोलीस 2018 प्रश्नपत्रिकामधील विचारलेले गणित आणि बुद्धिमत्तावरील प्रश्न आज आपण स्पष्टीकरणासहित आपण आज सोडणार आहोत. तेही काही 10 ते 15 सेकंदमध्ये, एकदम शॉर्टकट पद्धती आहे मित्रांनो. एकदम स्किप न करता व्हिडिओ बघा, जेणेकरून जी आगामी पोलीस भरती आहे मार्च महिन्यामध्ये, तेच तुम्हाला रिपीट रिपीट प्रश्न होत असतात. आणि बऱ्याच वेळेस तुम्ही जर प्रश्नपत्रिक चालले असेल तर प्रश्नपत्रिकेतील काही गणित हाय तसे गणित पुढच्या भरतीमध्ये टाकण्यात येतात. तर या अनुषंगाने तुम्ही स्किप न करता हा व्हिडिओ बघायचा आहे. एकदम आपण शॉर्टकट पद्धती वापरलेली आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ मोठा होत असे व्हिडिओ आपण शॉर्टकट पद्धतीमध्येच बरेच गणित सोडून व्हिडिओ हा आपण छोटाच बनवणार आहोत मित्रांनो. काय मोजकेच आपण प्रश्न घेतलेले आहेत. टोटल पोलीस भरती 2018 50 मार्काचं गणित आणि बुद्धिमत्ता मिक्स विचारलेलं होतं, परंतु आपण आज 20 गणित घेतलेले आहेत. कारण मित्रांनो, व्हिडिओ हा मोठा होतो आणि अपलोड करतानाही थोडा प्रॉब्लेम येतो, त्या कारणाने आपण छोटाच आपण 20 गणित घेतलेले आहेत बुद्धिमत्ता आणि गणिताचे. तर स्किप न करता बघा. आणि मित्रांनो, अजून तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कोपऱ्याचा जो बेल आयकॉन तो प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आता असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस बुद्धिमत्ताचे प्रश्न सोडवता, ज्यावेळेस असे एबीसीडीवर प्रश्न त्यावेळेस तुम्हाला पडतात, त्यावेळेस तुम्ही पहिला अशी एबीसीडी काढून घ्यायची आहे. ABCDFG ते एम पर्यंत आणि एन पासून इकडे खाली, अशा पद्धतीने तुम्ही क्रम तुम्हाला दिसत असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला पहिला एबीसीडी काढून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला गणित पटापटा सोडण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे एबीसीडी काढून घेणार आहात. त्याच्यानंतर तुम्ही जे काही गणित विचारलेले आहेत एबीसीडीवरचे, ते तुम्ही सोडायला स्टार्ट करणार आहात. तर बघा, आणि आणखीन एक सांगतो, ज्यावेळेस अशी एबीसीडी तुम्ही काढता त्यावेळेस तुम्हाला त्या त्या अक्षराचे क्रम द्यायचे आहेत. तुम्हाला ए किती क्रमांकावरती आहे, 1 B किती आहे 2 C 3, अशा प्रकारचे तुम्हाला क्रम देऊन बुद्धिमत्तावरील म्हणजे एबीसीडीवरील प्रश्न तुम्हाला सोडायचे आहेत. तर चला आपण पहिला गणित काय आहे ते बघूया. बघा, CXBEVD आणि इथे काय येईल असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. डॅश डॅश दिलेला आहे, IRHKPJ. तर तुम्हाला इथं दिसून येत असेल सीच्या खाली एक्स आहे आणि इकडं बी आहे. तर त्यांचा कसं त्यांनी असा क्रम लावलेला आहे, CXB, म्हणजे इथं थोडाफार असा कोण तयार होत आहे तुम्हाला दिसत असेल. तर पुढं बघा, डीला सोडलेला आहे आणि पुढं काय केलेलं आहे, ई खाली वी घेतलेला आहे आणि परत असा कोण घेतलेला आहे. त्याच्यानंतर ने बघा, आपल्याला आता काय घ्यायचं आहे, जी घ्यायचं आहे आणि इकडं एफ घ्यायचं. तर अशा प्रकारचं हे बरोबरचं एक प्रकारचं चिन्ह होत आहे. तर जर काय येणार आहे मित्रांनो, तर GTF, तर ह्याचं हे आन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. चला आपण पुढील गणिताकडे वळूया. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला आगामी पोलीस भरती होणार आहे त्यामध्ये असेच तुम्हाला गणित विचारले जातील. तर पुढील गणित बघा, बुद्धिमत्तावरीलच आहे. बघा, CEHL. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अशी एबीसीडी काढून घ्यायची आहे तुम्हाला. सी नंतर त्यांनी काय घेतलेलं आहे, ई घेतलेलं आहे. ई नंतर एच घेतलेलं आहे, पहिला सी घेतलेला आहे, परत ईच ई घेतलेला आहे, परत एच घेतलेला आहे आणि परत एल घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर इथं एक लक्षपूर्वक बघितलं असेल तर तुम्हाला असे जाणवेल की सी नंतरनी त्यांनी काय घेतलेला आहे, ई घेतलेला आहे, म्हणजेच डीचा गॅप दिलेला आहे. बरोबर, ई नंतरनी इथं एच घेतलेला आहे, म्हणजेच इथं 2चा गॅप त्यांनी दिलेला आहे. एचनी काय केलेलं आहे, एचनी 3चा गॅप दिलेला आहे आणि एलला घेतलेला आहे. तर मग आता एल काय करणार,
तर एल चारचा गॅप घेणार, म्हणजेच एक दोन तीन चार काय घेणार, एल हा क्यू घेणार चारचा गॅप देऊन. तर क्यू कुठं मॅच होत आहे बघा, ऑप्शन क्रमांक तीन. तर याचं हे आन्सर आहे. पुढील गणित ऑप्शन क्रमांक तीनचं, सी बरोबर सहा, ई बरोबर दहा, जी बरोबर चौदा आणि आय बरोबर अठरा. मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अंकांना ए बी सी डीला एक दोन तीन असे अंक द्यायचे आहेत. बघा सी किती क्रमांकावर आहे, ते तीन आहे. तर तीनची टॅरिट त्यांनी, सी ॲक्च्युली किती तीन क्रमांकावरती आहे, पण त्याची त्यांनी त्या अंकाची त्यांनी दुप्पट इथे केलेली आहे, तीन दोन्ही सहा असं. तर सी किती तीनवरती आहे, तर त्याची दुप्पट केलेली आहे, तर सहाही घेतलेला आहे. ई कितीवरती आहे ते तुम्ही बघू शकता, ई हा पाच क्रमांकावरती आहे, पण पाचची दुप्पट किती केलेली आहे, दहा केलेली आहे. त्याच्यानंतर जी किती क्रमांकावरती आहे, तर ॲक्च्युली सात क्रमांकावरती आहे, पण इथे सात त्यांनी दुप्पट केलेले आहे. अशा प्रकारे त्यांनी वाढत गेलेले आहेत. तर सी कोणाला घेतला, ईला घेतला, ई हा या गॅप सोडून जीला घेतला, जी एचला सोडून इथं आयला घेतला. मग आय काय करणार आहे, जेला सोडणार आहे, आय काय करणार आहे, जेला सोडणार आहे आणि केला घेणार आहे. मग के हा किती क्रमांकावरती आहे, अकरा. तर अकरा काय, मग के काय करणार, त्याची दुप्पट घेणार, म्हणजेच बावीस. तर ऑप्शन आपलं काय मॅच होणार आहे, इथं के बरोबर बावीस. पुढील प्रश्न, एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत बुद्धिमत्तावरचे, लक्षपूर्वक बघा. बघा आणखीन एक, तर बी किती क्रमांकावरती आहे, दोन क्रमांकावरती आहे, पण इथं त्यांनी चार घेतलेला आहे, बे दोन्ही चार, आणि लगेच बीच्या खालचा अंक इथं पुढे लिहिलेला आहे. त्याच्यानंतर बघा डी हा ॲक्च्युली किती, म्हणजे इथं वर्ग केलेला आहे, दोनचा वर्ग केलेला आहे. इथं बघा डी हा ॲक्च्युली चार क्रमांकावरती आहे, डायरेक्ट चारचा वर्ग इथे लिहिलेला आहे, आणि त्या डीच्या खालची संख्या इथं डब्ल्यू ही लिहिलेली आहे. पुढे तुम्ही असं करत जायचं आहे, जर तुम्ही असं पुढे करत गेलात तर तुम्हाला बघा डी एफ एच आय आय सोडलेला आहे, एच तुम्ही तर असा क्रम लावत गेलात तर तुम्हाला इथं जे भेटणार आहे, म्हणजे जेचा वर्ग किती, म्हणजे दहाचा वर्ग किती, शंभर येतो, आणि जेचा खालची संख्या क्यू येते. तर ह्याचा आन्सर हे चौथा असणार आहे. पुढील गणित बघा, येते बघा सदुसष्टच्या बरोबर एकवीस लिहिलेला आहे, तर एकोणनव्वद बरोबर किती येईल असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथं सदुसष्ट आहे, सहा आणि सातचा इथं गुणाकार केलेला आहे, साई सत्त बेचाळीस केलेला आहे आणि भागिले दोन केलेला आहे आणि इथे एकवीस लिहिलेला आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आठ आणि नऊचा गुणाकार करायचा आहे. आठ नवे बहात्तर आणि भागिले दोन, बेसक्क सॉरी बेत्रिक सहा, बेसक्क बारा, काय आलं, छत्तीस हे उत्तर आलं. तर कुठं मॅच करत आहे, ऑप्शन क्रमांक दोन. पुढील प्रश्न इथे बघा, बारा फक्त अंक चेंज केलेले आहेत, इथं बारा लिहिलेलं आहे, हे दोन आहे ते प्रथम घेतलेलं आहे, एक हे नंतर सेकंड घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर दोन चोवीस आहे, तर इथं तुम्हाला बेचाळीस लिहिता येईल, अंक मागामुळे झालेले आहेत, तरी ऑप्शन क्रमांक चार इथं तुम्हाला असं लिहिता येईल. तर पुढील गणित बघा, ई तुम्हाला असं काढावं लागेल हे गणित, एने कुणाला घेतलं आहे, जीला घेतलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता एक गॅप सोडून घेतलेला आहे, एने एफ जीला सोडलेला आहे. मग ए काय करणार आहे, ए बीला सोडणार आहे, सीला घेतलेला आहे. तर अशा जर प्रकारे तुम्ही करत गेलात तर एन कुणाला घेणार आहे, मग एन हा पीला घेणार आहे, हे पी लिहिलं. ओ हा कुणाला घेणार आहे, कोणाला आहे, क्यूला घेणार आहे, हे क्यू घेतलं. एस हा कोणाला घेणार आहे, एक सोडून यूला घेणार आहे. आणि आर आर हा कोणाला घेणार आहे,
सॉरी आर हा टीला घेऊ घेऊ शकतो आणि टी जो आहे तो एक सोडून व्हीला घेऊ शकतो आणि एच जो आहे तो जेला घेऊ शकतो। तर ऑप्शन कुठे मॅच होत आहे बघा, ऑप्शन क्रमांक 4। तर पुढील प्रश्न बघा, मूग वाटाणे मका आणि हरभरा, तर हे सगळे डाळे आहेत। मूग ही डाळ आहे, वाटाणे हे डाळीच आहे आणि हरभरा ही डाळीचाच प्रकार आहे, फक्त मका आहे आपल्या धान्यामध्ये मोडतं, तर हे वेगळं असणार आहे, म्हणजेच मका हे वेगळं असणार आहे। तिथं बघा, मंगळ पृथ्वी गुरु आणि चंद्र सर्व ग्रह आहेत, फक्त चंद्र हा तारा आहे, तर म्हणजे याचं वेगळं कुठलं असणार आहे, हा असणार आहे। पुढील प्रश्न बघा, 4 ला 65 तर 5 ला किती, तर इथं काय केलेलं आहे, 4 चा घन करून इथं काय केलेलं आहे, 4 चा घन अधिक 1, 4 चा घन किती येतो, 64 अधिक 1 किती आलं, 65। तर आपल्याला काय करायचं, इथं 5 चा घन, इथे बघा 5 चा घन किती येतो, 1/4 अधिक 1, म्हणजेच 126 याचं हे आन्सर असणार आहे। पुढील प्रश्न बघा, ए बी सी आपल्याला ए बी सी डी घेऊन घ्यायची आहे समोर, अशी बघा, ए बी सी डीला सोडलं आहे, ई एफ जी परत काही 2 गॅप सोडलेला आहे, जे के एल, मग आपल्याला परत 3 सोडायचं आहे, पी क्यू आर। इथे 3 गॅप सोडून पी क्यू आर आले, तर आता इथं आपण काय करायचं आहे, 4 गॅप सोडायचा आहे, 1 2 3 4, तर काय घ्याल आपण आता, डब्ल्यू एक्स वाय, कुठे मॅच होत आहे, डब्ल्यू एक्स वाय, तर इथं। तर अशा प्रकारे तुम्ही हे गणित सोडू शकता। पुढील गणित बघा, 81 बरोबर 27, सॉरी इथं 27 वरती एक्स आहे, डोक्यावरती एक्स आहे लक्षात घ्या। तर एक्स बरोबर किती आहे विचारलं आहे, तर 81 हे कशाचा घन आहे, किंवा 81, तर तुम्ही 27 अशाही प्रकारे लिहू शकता, ह्या 81 3 चा 4 बरोबर 3 चा 3 बरोबर ना, 3 चा 4 म्हणजेच 81 आणि 3 चा 3 म्हणजेच 27, तर हे 3 3 उडले गेले, तर काय येणार आहे तुमचं उत्तर, बरोबर 4 3, कुठे मॅच होत आहे, ऑप्शन क्रमांक 4, इथे तुम्ही बघू शकता। पुढील गणित बघा, नेहाचे वय 13 वर्षापूर्वी 21 होते, तर किती वर्षाने ती 45 वर्षाची होईल, तर इथे तुम्हाला 13 वर्षी 21 वर्ष होते, तर ते आपल्याला ऍड करायचे आहे, 21 अधिक 13 4 आणि हे 34, 34 मधनं 34 जे आहे ते परत 45 मधनं वजा करायचं आहे, 5 मधनं 4 गेले 1 उरले, 4 मधनं 3 गेले 1 उरले, तर 11 वर्षांनी इथं बघू शकता तुम्ही, सॉरी हां, तर 45 मधनं 34 वजा केलं तर 11 येणार आहे, तर जर तुम्ही, तर 11 वर्षांनी ती 45 वर्षी होणार आहे। तर पुढील गणित बघा, एका सांकेतिक भाषेत 341 ला 682 लिहिले, तर 134 ला काय लिहिता येईल, तर मित्रांनो सोपं आहे, इथे 3 ची दुप्पट केलेली दिसत असेल तुम्हाला, परत 4 ची इथे दुप्पट केलेली आहे, 1 ची दुप्पट केलेली आहे, तर 1 ची दुप्पट किती लिहिणार आहात तुम्ही, 2, 3 ची दुप्पट 6, 4 ची दुप्पट 8, तर 268 कुठे मॅच होत आहे बघा, इथं ऑप्शन क्रमांक 3। पुढील गणित बघा, खाली पैकी कोणते लीप वर्ष आहे, आपण लीप वर्ष कुठल्या संख्येला म्हणतो, ज्या संख्येला पूर्ण 4 ने भाग जातो, तर इथं कुठं 4 ने भाग जातो, 1600 ला, 4 1 4 4 4 1600, तर हे लीप वर्ष आहे। बघा, ए व बी च्या वयाचे गुणोत्तर 3 5 असून त्यांच्या वयामधील फरक 30 वर्ष आहे, तर एचे आजचे वय किती, तर बघा हा ए 3 आहे, 3x आहे आणि बी जो आहे तो 5x आहे, यांच्या वयातील फरक किती दिलेला आहे, 30 दिलेला आहे, जर यांची जर वजा भाग केली तर किती येईल, 2x 2x बरोबर 30, तर असं जर भागलं आपण 30 भागिले 2 15, एक्स बरोबर जी किंमत येणार आहे ती 15 येणार आहे, तर आपल्याला कुणाचं विचारलेलं आहे, एचं, तर 15 गुणिले जर 3 केलं तर आन्सर येणार आहे 45। तर अशा प्रकारे तुम्ही
सोडू शकता। पुढील गणित, रस्त्याच्या कडेला 20 खांब आहेत, लगतच्या दोन खांबातील अंतर 2 मीटर असेल तर पहिल्या व 20व्या खांबातील अंतर किती आहे? रस्त्याच्या कडेला मित्रांनो असे टोटल 20 खांब आहेत, 1 2 3 4 5 6 आणि प्रत्येक खांबातील अंतर 2 मीटर आहे, तर आपल्याला काय जास्त असं करत बसायचं नाही, कट शॉर्ट मध्ये आपल्याला काय सोडायचं आहे बघा। तर तुम्हाला 20 वजा 1 खांब, पहिल्याचा खांब वजा करायचा असतो, 20 वजा 1 आणि ह्या दोन्ही परत गुणायचं, किती आलं 19। 20 वजा 1 खांब वजा केला आणि ह्या 2 मीटरनी गुणायचं आहे, तर 19 2 38 असे तुमचं आन्सर असणार आहे। पुढील गणित मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी यूजफुल वाटत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट करा हा व्हिडिओ कसा वाटत आहे। आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि कॉपीतील बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओ शॉर्टकट पद्धतीचा फायदा होईल। तर चला पुढील आपण गणित बघू मित्रांनो काय आहे ते। एका दोरखंडाची सामान समान लांबीचे 11 तुकडे करायचे आहे, त्यासाठी त्याची दोन्ही टोके एकमेकांशी जुळवून घेतली, तर आता हवी असलेले 11 तुकडे मिळवण्यासाठी तो दोरखंड किती ठिकाणी कापावा लागेल? तर मित्रांनो बघा, एक असा दोरखंड आहे, हा दोरखंड आहे, तर याची टोकं जी आहेत ते आपल्याला अशी जुळवायची आहेत, असे जुळून घेतलेले, तर त्याने टोके एकमेकांशी जुळून घेतलेले, आता हवे असलेले 11 तुकडे मिळवण्यासाठी, तर आपल्याला 11 तुकडे मिळवायचे आहेत। तर बघा आता आपण ह्याचे काय करू, कापे पाडूया, हा 1 कापा, हा 2, हा 3 आणि 4, हा 5, बघा होते का 11, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 आणि ह्याचे समोरचे 5, 1 2 3 4 5 आणि हा 1 कापा, टोटल किती भेटले आपल्याला तुकडे 11, 1 2 3 4 5, ह्याच्या समोरचे 5, हे 10 झाले आणि हा 1 11, म्हणजे किती आपण कापे पाडले, 1 2 3 4 5, तर याचा आन्सर असणार आहे 5 कापे, तर 5 कापे आपल्याला फाडा लागणार आहेत। पुढे प्रश्न बघा, 5 रुपये एबीसी मध्ये 7 8 5 या प्रमाणात वाटले तर बीचा हिस्सा किती असा विचारलेला आहे। तर तुम्हाला सिंपल, तुम्हाला 7x 8x + 5x बरोबर किती दिलेला आहे, 5000 दिलेला आहे, तर 7 आणि 8 यांची बेरीज जर केली 15, तर 20 येते, टोटल 20x बरोबर 5000 भेटेल आणि हे गुणिलेच्या इकडे जाऊन 20 भागिले होणार, हे तुम्ही जर असं उडवलं तर एक्स बरोबर जी किंमत येणार आहे ती येणार आहे 250 येणार आहे, तर बीचा विषय हिस्सा विचारलेला आहे, तर एक्स बरोबर आपलं किती आलेलं आहे, 250 आलेलं आहे, तर 250 सरळ इथं बीचं प्रमाण किती दिलेलं आहे, 8 दिलेलं आहे, तर 8 ने जर तुम्ही याला गुणलं तर सरळ किती येणार आहे ह्याचं, 2000 हे आन्सर येणार आहे। तर कुठे मॅच होत आहे, 2000 ऑप्शन क्रमांक 4। तर पुढील लास्ट गणित आहे मित्रांनो, नक्कीच गणित कसं वाटलं, कशा पद्धतीने तुम्हाला शॉर्टकट पद्धती वाटले ते नक्कीच कमेंटमध्ये लिहा आणि पुढील जे गणित राहिलेले आहेत मुंबई पोलीस 2018 ते जर पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा मित्रांनो, कारण का तुमचा एक लाईक आणि एक कमेंट माझ्यासाठी मोटिवेट ठरतो पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी। तर बघा आपण कशा प्रकारे हे गणित सोडणार आहोत, तेही शॉर्टकट पद्धतीने। 1 ट्रेन 90 किमी हॉर्स या वेगाने एका खांबात 10 सेकंदावर ओलांडते तर ती ट्रेनची लांबी किती असं विचारलेलं आहे, तर आपल्याला असं लिहून घ्यायचं आहे सेकंद आणि मीटर, 90 ताशी कशी चाललेली आहे, सेकंदच्या ठिकाणी ताशी म्हणजेच तासामध्ये किती सेकंद असतात, 36, म्हणजे इथे ताशी हा किलोमीटर विचारलेला आहे, तर किती 90 किलोमीटर, 90 आपण मीटरमध्ये ट्रान्सफर करणार आहोत, जर 1000 ने गुणलं, 90 ला जर 1000 ने गुणलं तर मीटरमध्ये ट्रान्सफर होतो, डायरेक्ट आपण 3-0 देऊया आणि इथे 10 सेकंद दिलेले आहे, 10 सेकंदचे 10 सेकंद खाली आणि इथे क्वेश्चन मार्क, ट्रेनची लांबी किती, तर 10 वरती जातं, हे 36 90 90 1000, हे जर 2 उरले, हे 2 उरले,
आणि 9 निगडीत 36 ला भाग देऊया. 9 × 9 = 9, 9 चौक 36 उरले किती 1000 / 4. जर 1000 आपण भाग उडवला 4 × 2 = 8, 2 × 4 = 20, तर ट्रेनची लांबी आपल्याला भेटणार आहे ती 250. तर कुठे मॅच होत आहे बघा, ऑप्शन क्रमांक 200, 250 मीटर ही ट्रेनची लांबी असणार आहे. तर मित्रांनो, कसे वाटला हा आपला व्हिडिओ नक्कीच लाईक कमेंट करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. आपण लगेच व्हिडिओ हा मोठा होत असल्याकारणाने आपण आता हे इतकेच आपण गणित आणि बुद्धिमत्तावर घेतलेले आहे. टोटल मुंबईचे 50 मार्काचं गणित आणि बुद्धिमत्ता विचारण्यात आलं होतं 2018 ला. तर पुढील जे 30 गणित उरलेले आहेत ते आपण अशाच शॉर्टकट पद्धतीने आपण घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सदा अपडेट राहा आणि सबस्क्राईब करून घ्या आणि कोपऱ्यातील बेल आयकॉन, महत्वाचे म्हणजे बेल आयकॉन ऑन करून ठेवा, प्रेस करून ठेवा. कारण ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ बनवल्यानंतर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही सहज पाहू शकाल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपले. आणि महत्वाचं म्हणजे आपले टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याचं नाव हे आपलं 04MR असं आहे. तर ह्या चॅनलही जॉईन व्हा, तिथे आपण सर्व आपल्या यूट्यूबच्या अपडेट टाकतो.